नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आपले हार्दिक स्वागत करतो आमच्या मराठी ऑनलाईन सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये। शेतकरी मित्रांनो, आज आपण येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही पण योजनेची सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की या योजनेचा जो येणारे हप्ते आहेत हे किती तारखेपर्यंत किंवा किती तारखेला शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केले जातील। यामध्ये PM किसानचा येणारा 14वा हप्ता आहे व त्यासोबतच नमो शेतकरीचा हा येणारा पहिलाच हप्ता असेल। हा शेतकऱ्याला कधी मिळेल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर शेतकरी मित्रांनो, PM किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेचा आता 14वा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळणार आहे। शेतकऱ्यांना या 14व्या हप्त्याची उत्सुकता देखील लागलेली आहे। शेतकरी या 14व्या हप्त्याची अत्यंत उत्सुकतेने वाट पाहत आहेत। यामध्येच मागे देखील आपण याबद्दल बरेचसे असे व्हिडिओ बनवले होते की या महिन्यामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांना मिळून जाईल। पण शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये परफेक्ट अशी तारीखच घेऊन आलेलो आहोत की या तारखेला शेतकऱ्याला हा हप्ता त्यांच्या खात्यावरती क्रेडिट केला जाणार आहे। तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो काय 14वा हप्ता आहे, हा 14वा हप्ता येत्या 27 जुलै म्हणजे येत्या 27 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे। त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना येत्या 27 तारखेला हा हप्ता मिळून जाणार आहे। त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, एक खुशखबर अशी देखील आहे की ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील हप्ता याच दिवशी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो अशी देखील शक्यता आहे। कारण शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या विधानसभा बैठकीमध्ये या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी 4,000 कोटी रुपये हे शासनाकडून मंजूर करण्यात आलेले आहे। आणि हे 4,000 कोटी रुपये शासनाकडून मंजूर केलेले हे 4,000 कोटी रुपये या पहिल्या हप्त्यासाठी पूरक आहेत असे सांगितले जाते। त्यामुळे देखील अशी शक्यता आहे की हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील पहिला हप्ता 27 तारखेला पडण्याची देखील शक्यता दिसून येत आहे। त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचे जर काही PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही जर यामध्ये अपात्र ठरलेला असाल, तर आपण आपले लवकरात लवकर डॉक्युमेंट ते सबमिट करून आपण यासाठी लवकरात लवकर पात्र व्हावे। कारण यामध्ये आता PM किसान सोबतच नमो शेतकरीचे देखील पैसे तुम्हाला मिळणार आहेत। जर तुम्ही PM किसानमध्ये पात्र नसाल तर तुम्हाला नमो शेतकरीमध्ये देखील पात्र ठरवण्यात येणार नाही। त्यामुळे आपण आधी PM किसानमध्ये पात्र शेतकरी ठरणे हे गरजेचे आहे। तर मित्रांनो, अशीच नवनवीन शेतकरी हिताची, नवनवीन शेतकरी योजनेची व रोजची रोज शेतमाल बाजारभाव अशा प्रकारची माहिती रोजची रोज पाहण्यासाठी आमच्या मराठी ऑनलाईन सपोर्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व त्यासोबतच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आमच्या WhatsApp, Facebook व टेलिग्राम ग्रुपला जाऊन जॉईन व्हा, जेणेकरून आम्ही तिथे ही माहिती सर्वात आधी टाकत असतो ती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी। यासाठी आमच्या ग्रुपला देखील जॉईन व्हा। धन्यवाद मित्रांनो।